फिरण्याचं काम होतं तुमचं, फिरती होती तू दिसती. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तर संडे असल्यामुळे आमचा एक रँडमली प्लॅन बनलेला की कुलदैवतेला जायचं. सो आम्ही पुन्हा एकदा कुलदैवतेला चाललेलो. पण आज जिथं चाललेलो ते कुलदैवत माझ्या सासरच्या साईडचं होतं. तर चला बघूयात कसं आहे आणि कीप वॉचिंग. तर आता आम्ही आलेलो आहे निमदरी ना, निमदरीला आलेलो आहे कुलदैवताला. रेणुका माता म्हणून आहे. सो चला दाखवतो आम्ही तुम्हाला की कसं मंदिर आहे. आणि आम्हाला फर्स्ट टाईमच आलो आहे आम्ही इथं. आम्हाला आत्ताच माहिती झालं की म्हणजे हे माझ्या सासरचं आहे कुलदैवत. आणि दाखवतो आम्ही तुम्हाला मंदिर कसं आहे ते. सो आम्ही एवढे लोक आलेलो आहेत. तर आम्ही गेलेलो त्या दिवशी होता संडे. पण संडेच्या दिवशीसुद्धा तुम्ही बघू शकता की अजिबातच गर्दी नव्हती. आणि इथं पूजा भंडार वगैरे पण आहे आणि साईडला पाणी वगैरे आहे. त्यामुळं इथं वातावरण असं थंड थंड आहे. सो लग्नानंतर ना आम्ही फर्स्ट टाईमच गेलेलो या मंदिरामध्ये. पण त्यामुळे जास्त काही आयडिया नव्हती की मंदिर कसं आहे काय आहे. पण फर्स्ट टाईम गेलो आणि खूपच छान वाटलं की या उन्हाच्या याच्यामध्ये थंड असं वातावरण वाटत होतं. प्लस हे मंदिर जर जास्त पाणी असेल, नदी किंवा ओढा काहीतरी आहे, जर पाण्याचा फ्लो जर वाढला तर हे मंदिर आय थिंक पाण्याखाली पण जात असेल. पण खूप असं थंड वाटतं कारण की आपल्या डोक्याच्या किंवा कमरेच्या थोडंसं वरच्या लेवलपर्यंत साईडला पाणी आहे आणि शेजारीच मंदिर आहे. सो खूपच छान आणि प्रसन्न वातावरण आहे तिथं. तर या ठिकाणी भरपूर असे नवीन लग्न झालेले जोडपी पाया पडायला येतात. कुलदैवतेला जातात, खंडोबाला जातात. तसंच इथे पण येतात. आणि आम्ही फर्स्ट टाईम आलेलो. सो छान वाटलं मला तरी खूपच. मंदिर एकदम असं थंड थंड वातावरण मस्त वाटत होतं आणि खूपच असं शांत आहे. पाण्याच्या साईडला आहे, झाडं वगैरे खूप आहे. आणि तुम्ही बघू शकता की नवीन लग्न झालेले लोकंसुद्धा पाया पडायला येतात फर्स्ट टाईम. तुम्ही बघू शकता की किती निसर्गरम्य वातावरण आहे. पावसाळ्यात तर आणखीन खुलून दिसत असेल इथलं दृश्य. सो मला पुन्हा एकदा जायला नक्कीच आवडेल. तर असा होता आमचा निमदरीचा रेणुका माता मंदिरचा व्लॉग. हे होतं कुलदैवत आमचं. आणि हे पाठीमागं जे दिसतंय तुम्हाला बॅकग्राऊंडला हे मंदिर आहे. सो थँक्यू फॉर वॉचिंग. आय विल सी यू इन नेक्स्ट वन. टिल देन टेक केअर. बाय बाय.